नमस्कार. टेक्निकल सुनील खुडे या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. माझे नाव सुनील खुडे. मित्रांनो, माझ्या चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबून ऑल करा. जेव्हा जेव्हा व्हिडिओज अपलोड करेन तेव्हा तुम्ही पहिले पाहू शकता. गुगल कीप नोट्स ॲप सर्वात भारी. यामध्ये नोट्स लिहू शकतो. कोणाचीही जन्मतारीख लिहू शकतो, सेव्ह करून ठेवू शकतो. दरवर्षी आठवण करून देते हे ॲप. मित्रांनो, आज आपण इथं थांबूयात. भेटूयात नवीन व्हिडिओत. गणपती बाप्पा मोरया.